आज आपण कोळंबी बनवणार आहोत, पण कांदा टोमॅटो घालून। कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे। त्यामध्ये जिरं टाकायचं आहे, पाव चमचा जिरं, जिरं तडतडायला द्यायचं आहे। नंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची। आता कांदा टाकायचा आहे आणि ढवळून घ्यायचा आहे। कांदा नरम झाला की त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे आणि ढवळून घ्यायचं आहे। आता त्यामध्ये आले लसूण हिरवी मिरची पेस्ट टाकायची आणि ढवळून घ्यायचा खमंग वास येईपर्यंत। आता त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे, मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची, 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे, 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे, 1 चमचा काळा मसाला टाकायचा आहे आणि ढवळून घ्यायचं आहे। काळा मसाला नसेल तर त्या जागी गरम मसाला टाकावा। आता त्यामध्ये कोळंबी घालावी व ढवळून घ्यावं व्यवस्थित। वरून थोडीशी कोथिंबीर शिवरावी। कोळंबी जरा ओलसर असते, त्यामुळे त्यातील पाणी जाण्यासाठी कढईवर झाकण ठेवावे लागेल 5 मिनिटांसाठी। 5 मिनिटांनंतर झाकण काढून कोळंबी पाहिली तर त्यातील पाणी सुटलेलं असेल व थोडंसं ग्रेव्हीसारखा थिकनेस आलेला असेल। तयार आहे आपली कोळंबी। कोळंबीची ही रेसिपी आपल्याला जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।